सांगलीमध्ये 2 दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. मात्र आज सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू असल्यामुळे काही भागात पाणी साचले आहे. यामुळे काही प्रमाणात जनजीवन विस्कळीत देखील झालंय. तर शेतकऱ्यांना मात्र या गोष्टीचा दिलासा मिळताना दिसत आहे. सततच्या पावसामुळे सांगलीतील कृष्णा नदीमध्ये पाण्याची पातळी वाढल्याचं दिसत आहे.